सर सिलिसॉस कॅफे वयल्यान आरोप केल्यानंतर काय ते आरोप करून दे, काय फरक पडत पण कायदो आपल्या प्रमाणे वयतलो हांव काय कायदो करू शकना आणि कितें आहा तें प्रत्येक गोष्टीचे सेन्सेशन करून काय फायदो ना डिपार्टमेंट पळयत ते म्हणटा की तुमचे लिडर्स आहा म्हणून तुम्ही तांकां फाटी घालता हांगा ना मातशें राव हांगा काय सर कितें म्हटलें ते म्हणटा की तुम्ही लिडर्स आहात तुमचे म्हणून स्मृती इराणी माझी लिडर आसा आनी माझी लिडर रावतली आनी कितें आहा कायद्या प्रमाणे वयतले फुडें पूण त्याच बरोबर बेश्टें कितेंय सेन्सेशनल करून काय अर्थ ना कोणी सेन्सेशनल केलें काय काँग्रेसीन कितें काय फरक पडना सर देशभर मंकी फॉक्सचे रुग्ण वाडले केसेस सगळं जे काय तुम्ही सांगताय जे तुम्ही उलयता ते आमी ऑलरेडी पॉप्युलरायज हे केल्ले गायडलायन्स आनी स्क्रिनिंगाचे बी आयज पर्यंत जे कितें गायडलायन्स जाल्ले आसा गव्हर्मेंट ऑफ इंडियाचे त्यो गायडलायन्स आमी फुडें व्हरपाचो आमचो प्रयत्न आसा आनी जे कितें ते सांगता टायम टू टायम तेच घेवन आमी फुडें वयतले आमी बी मॉनिटर करीत आहात कशें कितें आमी म्हायती काडीत आसा गव्हर्मेंट ऑफ इंडिया कडल्यान त्याच तरी आम्ही पुढे वयता आणि दुसरे म्हणजे सर वन मंत्री म्हणून बटरफ्लाय पार्क जो मोल्याला येणार होता गेल्या वेळी तुम्ही घोषणा केला अद्याप त्याच्यावर काय घोषणा केला बटरफ्लाय पार्क हे शासनाच्या 2 येणार होते ना मोले अभयारण्यासाठी मोले नव्हतं तेव्हा सर जून मध्येच तुम्ही नाही मी बटरफ्लाय पार्कचा कधी उल्लेख केला नाही बरं त्याचं काय तशा काही योजना नाही माझ्या डोक्यात काही नाही तसं माझ्या डोक्यात एवढंच आहे I only to basically to see how we can have a safari park and also आमचं consultant we are taking on board Mr. Luthra was former PCCF and chief I mean त्याचा बायोडेटा जर बघितला Karnataka government he has actually had a tremendous long run success of jungle lodges and several other things. Basically we are taking him on board so that I have to understand how we can move forward. Forest development management plan also is in process of being prepared. All these things and also Bondla requires immediate care. It's virtually in a critical care. And we don't want to. बोंडलाला काय केलेलं आहे बोंडलाला एक वेगळ्या तऱ्हेचं एक रूप देण्यासाठी आम्ही केंद्र सरकारकडून आम्ही मदत आम्ही जाऊन भूपेंद्र यादवजीला भेटून मी मागितलं टाईम जाऊन भेटून वी विल ट्राय टू पुट इट ऑन ट्राय ऑल अंडर द लुथरा यांच्या मार्गदर्शनाखालीच सगळे पाहिजे ना कोणतरी पाहिजे ना ॲडवायझर कोणाला अनुभव आहे हू हॅज हॅड अ सक्सेस इन दिस फील्ड सो वी नीड समबडी लाईक दॅट थँक्यू सर आणि किती हा पळय तुम्ही अननेसेसरली एक गोष्ट घेऊन धरून सेन्सेशनल काँग्रेस पार्टी विरोधी पार्टी तांकां अधिकार आहे उलोवपाक त्याच बरोबर आमच्या डिपार्टमेंट कितें करता ते करतले कायदे प्रमाणे